आला संगम तळाला अग्नीच्या साक्षीने एकमेकात विलीन संगे आला मोठा भाऊ छोटी वेलची बहीण बघा उकळी फुटता घरदार बळ सार कप कानोडा करून वर दुधाचीच धार थोडा उतरून ठेव डोईवचा भार गेली झोपेतच बघा शनिवारची दुपार कशी करायची आता या साबू मात हवा गरमा गरम थोडा चहा तो कपात चहा तो कपात करा गाळणी लावून भुकणीची फारकत नको काळजी कुणाला आलं वेलची सोबत घेता बुरका हळूच मन उल्हासित झालं बायको ओरडे आतून सारे जिभेचे चोचले गोड घेता घेता मिटविली तक्रार कसे कळलेच नाही पुन्हा आला सोमवार कशी करायची आता या आळसावू मात हवा गरमा गरम थोडा चहा तो कपात